ರೇನು ರನ ರ ನಾ ರೇನು ರೇನು ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದನ ಉದನಿ ದನಿ ದನ ನಿರ್ದನ ಉದನಿ ದನಿ ದನ ನಿರ್ದನ ದನ ದದಿಯನ ತಾ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ತನದೀಂ ದನ ತದೀಂ ದನ ತನದೀಂ ದನ ತದೀಂ ದನ ತನದದಿಯನ ದಿಯನ ತನನ ತನದೀಂ ದನ ತದೀಂ ದನನ ತನದದಿಯನ ದಿಯನ ತನನ ತದೀಂ ದನನ ತನದದಿಯನ ತಾನ ತಾನ ತಾನದೀಂ ದೂಂ ತನ ತದೀಂ ತನದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ತದೀಂ ದನ ದೀಂ ಸರಿ ಗಮ ಮಮ ಗರಿ ಗಮ ಪದನಿ ಸರಿ ಧನಿ ಧನಿ ಧ ಸರಿ ಧನಿ ಸರಿ ಗರಿ ಸನಿ ರೆ ಸನಿ ಧನಿ ಸರಿ ಗ ಮಮ ಗರಿ ಧನಿ ರೆ ದೀಂ ದೂಂ ದನ ತದೀಂ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದನ ದೀಂ ದೂಂ ದ ನಾ
गावला ऐका ना, तुम्ही आता हे असे समुद्राची जाळी टाकतास ना, तर तुमका कसं करतं की समुद्रात म्हणजे ह्या ठिकाणी कुर्ले येत असे म्हणून? मग त्या ठिकाणी जाऊचं लागतं आणि हे घेऊचं लागतं, म्हणजे जाळी वगैरे मारून बघूची लागतात असं ना एक दिवसासाठी. आणि नंतर भेटले का मग नंतर पूर्ण जाळी अजून भरायची आणि नंतर मारायचे पूर्ण. आणि कुर्ल्याचा जाळा वेगळा आणि माशाचा जाळा वेगळा. पापलेटचीच जाळी तीच कुर्ल्याची, पापलेटची तीच कुर्ल्यात वापरतात तुम्ही? असं काय नाही, बांगड्याची वगैरे कसं ते कुर्लेला काय नाही, कुठच्या प्रकारची चालतात ना. कुर्ली काही फारली का तेवढे संपले. असं फक्त असे कुर्ले काढायला व्हायचं फारली आणि व्हायचं म्हणजे हे काटरी असल्यामुळे हाताला लागतात ना, त्यामुळे. हा बरोबर त्याच्यासाठी हे काढायला पण हे प्रॉब्लेम होतो आणि वेळ लागतं ना, आणि काढूक वेळ भरपूर लागतं ना. चावले तर फोडून टाकणार पूर्ण. चावले तर भरपूर रक्त काढणार हातीचं, एवढं हे असतं. हो आता मग 5 तास गेले हे काढू. 5 तास हे परत जाळी भरायला तरी पण अजून एक तास जाणार. काल 2 वाजता मारून आलो जाळी. रात्री 2 वाजता गेले? दुपारी 2 वाजता. दुपारी 2ला? हो. म्हणजे भरपूर मेहनत. हो मेहनत भरपूर. याची आता मेहनत किती रुपये होणार सगळ्या मासे? 2-2.5 रुपये मिळणार, पण 500 रुपयासाठी जावं लागतं. कार काय करणार, कारण घरात नाही म्हणून सोडून दे. 1000चं गेलं. 500 रुपये पेट्रोल, 500 रुपयाचं पेट्रोल जातं पेट्रोल. तुम्ही किती किलोमीटर आतमध्ये जाता? आम्ही तरी पण आता 10 वाजत जातो. 10 म्हणजे किती? 10 किलोमीटर? 10 किलोमीटर नाही, कमीत कमी अर्धा तास लागतो जायला. अर्धा तासाला पेट्रोल तरी 5000चं लागतं. बरोबर. आता आम्ही घरातले आहोत म्हणून चालून जाता. बरोबर. 500 रुपयासाठी हे रात दिवस काढतो, नाही तर पोट आमचं भरणार नाही. बरोबर. आणि तुमची घरातली माणसं आहे म्हणून बरं, नाही तर बाहेरची माणसं आली की त्यांची मजुरी द्या, पगार परवडत नाही. बरोबर. मी बाहेर जात नाही, हेच जातात. हेच जातो का? 2 जण. मी समाजकार्य करतोय. गावात आपल्या की पुऱ्या मालवणमध्ये? पुऱ्या मालवणमध्ये. समाजकार्य म्हणजे काय करतास? सगळं. सिंधुदुर्गात कोणीम डेट झाली, बुडून मेला, ऍक्सिडेंट जाऊ दे, त्याला ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन आपले सॉरी हे PMBM ला सगळं मीच असतो. तुम्हीच असता का? सोशल वर्क म्हणजे गव्हर्नमेंट काय मानधन? काय नाही. म्हणजे आणि मी वयाच्या 10 वर्षापासून ही सोशल वर्गात हे काम चालू आहे. 10 वर्षापासून? वयाच्या 10 वर्षापासून. मानायला पाहिजे तुम्हाला. तर महाड दुर्घटनेमध्ये महाडला ती बस पडलेली, तेव्हा माझी पहिली न्यूज घेतलेली मुलाखत. ब्रिज पडला महाडचं, ST गेली ती. तेव्हा माझं रेल्वे ऍक्सिडेंट झालेलं, तेव्हा 52 बॉडे काढले. कुठे रेल्वे ऍक्सिडेंट कुठे आले? वैभववाडीत. ट्रेनचं ऍक्सिडेंट झालेला? हो. ऍक्सिडेंट म्हणजे भोगदात गेलेली आपली कोकण रेल्वे. हो. तेव्हा तुम्ही तिकडे मदत करायला गेलेला? हो, मदत मी कुठे पण जातो. तुमची किती टीम होती लोकांची मदतीला गेलेली? पहिल्यांदा तेव्हा मी एकटाच आता काम करायचं. आता रेस्क्यू टीम मध्ये आता पोरगे सुजित मुंडकर, दामू तोडणकर, अन्वय प्रभू, रुपेश प्रभू, देवबागचे नावाचा पोरगे आहेत 2. तरी आम्ही 100 पोरगे असतो. म्हणजे मलाही माहित नव्हतं की आपली महाडमध्ये ब्रिज पडला, आपली मालवणची लोक गेली होती मदतीला. हो, मी गेलो, कारण हे तो रिस्कीत मीच माझंच काम असतं. कुजलेली बोडी जास्त करून मीच काढतो. आणि त्या तलावात तशा मगरी पण होत्या. ब्रिज पडला ना, महाडला ब्रिज पडला. तुम्हाला कसं पोहण्याचा चांगला अनुभव समुद्रात. आणि ते इथूर जाणं म्हणजे मोजकाच कोवा होता, रिस्कीच होतं ना. बरोबर. पण आम्ही जीवार उद्धार करून मी जगदीश तोडणकर आणि एक आपल्या मालवणचे किती लोक होती आपली करून गेलेली? आम्ही 18 लोक होतो. 18 लोक मालवणचे? हो. खरं म्हणजे मोठं मानलं पाहिजे, मोठं काम केलं तुम्ही. मोठं म्हणजे मी लहानपणापासून ते सोशल वर्क म्हणजे बेडवरती पेशंट असतात त्यांची सेवा करतो बिना मोफत. 18 वर्ष. आता माझा डोळ्याचा प्रॉब्लेम झाला, बरोबर, त्याच्यामुळे मी जात नाही. आता माझं 4 तारीखला ऑपरेशन आहे. ते मुंबईचेच माणसाने केलं आहे. ते देवदूत म्हणून नाव आहे त्यांचं. म्हणजे मुंबईला राहणार आहेत ते? मुंबईला राहणार आताच. आता 4 तारीखला करणार. म्हणजे मी आवाहन पण केलेलं आहे. हो.
म्हणजे मला मदतीचा हात द्या. मदत केली का कोणी तेव्हा पहिल्या एका डोळ्याला केलेली. हा मुद्दाम कमीत कमी तर 1 लाख रुपये आले. बरोबर. पण ते मातृत्व फाउंडेशनने केले. ते खूप मोठं काम करतात सध्या मालवणमध्ये. खूप म्हणजे खूप चांगलं म्हणजे आधार म्हणजे लोकांना असं तेवढा आधार मिळतो. बरोबर. लोकांना मलाही नाही आणि भरपूर लोकांना म्हणजे गाय गरीब लोक संतोष लोडवे म्हणून आहेत त्याचे म्हणजे मेन असे. मालवणला कुठे आहे ते? रेखोबा स्कूलच्या बाजूला रेखोबा संतोष लोडवे ते म्हणजे हे मदत करतात सगळ्यात. म्हणजे दत्तक मुलं वगैरे दत्तक घेतात ते. म्हणजे जेवण पासून ते सगळंच. तुम्ही पण एक मोठं काम करता. थोडं मोठं म्हणजे माझं मोठं काम मी असं म्हणून निस्वार्थीपणानंच करायचं. लोकांना माहित नव्हतं. माळदुर्गा वाट्य पासूनच समजलं ढोलेबाबू हा सामाजिक कार्यकर्ता. तुमचं नाव काय पूर्ण? मंगेश देवराज पराडकर उर्फ ढोलेबाबू. आता माझं आपल्या सिंधुदुर्गातलं माझं नाव आणि एक सावंतवाडची पोरगी मुसलमानी म्हणजे मुसलमान समाजाची एक पोरगी आहे. ती सेम माझ्याचोरी काम करते. फक्त माझ्या आणि त्याची अजून कॉन्टॅक्ट झाला नाही. म्हणजे ती काय निदेन बॉडी बॉडी काढत नाही. बाकीचं इतर सगळे रुग्ण लोक असतात बेवारस असतात. त्यांना सगळं आंघोळ बिंघोळ घालण्यापासून मला समजलं का त्याला आंघोळ घालायचं ड्रेसिंग करतो सगळं. मला लोकांनी गाडी पण दिली आहे ज्युपिटर. मी सावंतवाडी कुडाळ एंगुरला कुठे असू दे देवगड विवगड असे काम मॉलिसचं पण मी काम करतो. म्हणजे तुम्ही एक पुण्याचं आणि एक मोठं काम करताय. ते काय परमेश्वर मला स्वामींनी मला दिलेलं आहे. लोकांना करायची पण इच्छा. हा मी वयाच्या 10 वर्षापासूनच केलं. आज माझं 52 रनिंग चालू आहे. 52 चांगलं काम आहे. आणि तुम्हाला तुमच्या कामाबद्दल आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. भाषण थँक्यू. तुम्हाला म्हणजे पाण्यात चांगलं पोहता येतं समुद्रात? पोहण्यात चांगलं येतं पहिल्यापासूनच. पण असं पोहण्यात असल्यामुळे असे 2 लेडीज बुडत होते तेव्हा आपण लेडीजांक वाचवलं. तुम्ही वाचवलं? हो. मोराच्या तोंडाकडे म्हणजे दुपारची आंघोळी. आणि राजकोटला कोणाला वाचवलं? राजकोटातला खानदारांचे सुनील खानदारांचे पुतणी एक त्यांच्या वडिलांचा आता रवी नाही दुसरं काय तर नाव आहे ते मला काय आठवत नाही आता. तुम्हाला कसं कळलं ते बुडतायत ते? तेव्हा मी कामाला तिथे खटिवीला कामाला गेलेलो. बरोबर. तेव्हा दिवसाचे बोटी यायचे आणि मी खट्टीचा पगार आणायला म्हणून बघित होतो. तेव्हा वाराला ते वावत पगार घेऊन खेळत बाहेर गेले आणि भियान मनान उडी मारले. उडी मारल्याबरोबर ते असे पाणी हे खाल्याने दोघांनी. वय किती होतं त्या दोघांचं? वय किती वय तरी त्यांचं 7 वर्षाच्या वरती. लहान पोर होती बिचारी. आणि तेव्हा नंतर मी राजकोटच्या खाडपावरसून धावत जाऊन तिकडेसून उडी मारले मी. आणि तिथून म्हणजे मला जवळ पडलं आणि तेव्हा त्या दोघांका वाचलंय. पण ते अजूनही कुठे पण गावले तरी काकाशिवाय हाक मारणार नाही. तुम्ही त्यांना कसं एक नवीन जन्म दिल्यावर केलं, जीवनाला दिलात ना. बरोबर. जीवदान देणं माझं कामच आहे. खायच्या कुत्र्या मांजरांना म्हणा ड्रेसिंग बिसिंग डॉक्टरकडे न्यायचं विषय ते पण मी काम करतो. पण तुम्हाला एक मानलं पाहिजे की तुम्ही एकदम त्या दोघांना वाचवलं. कारण माणूस बुडताना कसं करतो आपण, समजा बुडताना वाचवायला गेलो पण तेव्हा आपल्याला पकडतो माणूस. पण दोघांना वाचवताना त्यांच्या बाजूला पगार होता. तो पगारात मी एकाला नेऊन असं धरून पगार टाकलं बुतूर. आणि त्याच्यानंतर मी दोघांना घेऊन आलो कडणे. आणि मी नंतर समजा एखादा माणूस जेव्हा बुडतो बरं, आपण जेव्हा वाचवला होतो तो कसं आपल्याला घट्ट मिठी मारतो. म्हणजे कसं आपल्याला पोहायला मिळत नाही. त्यामुळे कसं धरण्याची स्टिक असते. ते भावळ्यात धरल्यानंतर तो काय करूच आणि त्याला सांगल्यानंतर तो भियालो नाही. म्हणजे आपल्या वाचवलं म्हणजे आपण समजला मी माका ह्या भिया नको. त्याबरोबर ते असं पोटाक धरून उठवून धरल्यानंतर असं फेकून दिलं म्हणजे ते बुतूर पडण्यासाठी. कधी केस पकडायचे असतात आपण जेव्हा ते लेडीजचे केस पकडू शकते. लेडीज ती मिठी मारते. ते लेडीजला असं धरायला लागतं नाहीतर ते
म्हणजे अशी घटना झालेली आहे. ते तो वाचवायला जाताना ती पण आपल्याला भियायला त्याला भीती वाटत असून ते आपल्याला पोहायला मिळत नाही. आपण वाचवला जातो पण आपण पण बुडून मरू शकतो. केस पकडायचे असतात. बरोबर. काय लोकांना टेक्निक माहित नसते ना. बरोबर. मी असं सगळंच कोणतं लेडीज. आणि त्या लेडीजला कुठे वाचवलं? मोऱ्याच्या तोंडाकडे. मोऱ्याचा तोंड कुठे आला? ती जीव देवायलाच गेलेली 2. ती त्यांना घेऊन आलो. एक म्हातारी होती आणि एक बाई अशी. जीव द्यायला गेलेले त्यांना वाचवलं का? त्यांना वाचवलं. बरोबर. माझं काम असं चालू. माझं फेरी असतात इकडे तारकर्लीपर्यंत माझी फेरी असतात चालायची सकाळची. रोज मी फिरता? हो. चांगला काम मला असलं तर आमचे पुतणी गेले तर मग नाही तर मला असं वाटलं तर हे बाहेर आंघोळ करतात तर त्यांना सांगायचं. आणि मला पोलीस लोकांनी पण कार्ड दिलं आहे मला. सोशल म्हणजे पोलीस मित्र. त्याच्यामुळे कुठच्याही पोलीस स्टेशनला म्हणजे सांगल्यानंतर ऍक्सिडेंट झालं कुठे तर मला ते कळवतात या म्हणून. म्हणजे कुजलेली बॉडी असेल तर जास्त करून माझं काम असतं. कारण ते जायला बघत नाही. महिन्याचे माझे बॉडी मी काढलेले असे म्हणजे न ड्रिंक करता. व्यसन कायच नाही. तंबाखूचं नाही हे व्यसन. म्हणजे खूप चांगलं. कारण कसं हे कामात करणार मुंबईत अशी पोस्टमार्टमला हे दारू पिऊनच लोक असतात. पण तुम्ही कसलं व्यसन नाही म्हणजे खरं. आणि मला समजलं असं म्हणजे आपण काहीतरी करायचं. देणं लोकांसाठी काहीतरी करायचं. निस्वार्थीपणाने करायचं. बरोबर. पण आता माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे मी कोणाला सांगितलं पण नाही. मीडियावाल्यांना कोण असे अजून तर माझ्याकडे आले नाही. फक्त व्हिडिओ करायला एक हालीच माझा व्हिडिओ झाला. तरी महिना झाला. आणि त्याच्यानंतर देवदूत म्हणून मुंबईचे आहेत ते कुठचे ते मी म्हणजे आता ते मला चांगले ओळखतात. हालीच त्यांचा कार्यक्रम झाला कुडाळमध्ये. नाव त्यांचं हे देवलकर म्हणजे ते कुडाळला आलेले कॉलेजमध्ये नर्सिंग कॉलेजमध्ये त्यांचं हे होतं. तेव्हा त्यांच्यानी माझं असं ऐकल्याबरोबर मी शेखर सामंतने माझं लेक्चर दिलं. तेव्हा त्यांनी समजलं हा ढोले बाबा असा माणूस आहे. निस्वार्थीपणाने 33 वर्ष काम केलं. पैशासाठी काम केलं नाही. त्याबरोबर त्यांच्यानी माझ्या डोळ्याचं हे ऑपरेशन त्यांच्यानी पण सांगितलं. आणि आता कोणाकडे मदत मागू नको. आमची संस्था मी करणार तुला. तर 4 तारखेला आता माझं ऑपरेशन आहे. आणि माझा पोटाचा त्रास. पोटाचं मी डायबिटीज सगळं असून पण ते देवदूत आहेत. शेखर सामंत पण माझ्यासाठी देवदूत आहेत. कारण हे आणि ऋषी देसाई पहिला माझा व्हिडिओ केला ऋषी देसाईंनी. त्याच्यानंतर लोकांनी मला गाडी दिली. लोकांना समजलं डोलेबा असं काम करतो सामाजिक कार्य करतो. तर तिथून मला आणि उत्साह वाढत गेला. माझं काम माझं मोठ्यापणाचं असं मी कधीच करत नाही. 32 वर्ष माझं नावच मी कुठे घेतलं नाही. महाड दुर्घटनेपासून माझं नाव इलं तर आता कुठेही गेले तरी चरण मला हाक मारतात. हेच माझे पैसे असे मला वाटतं. म्हणजे आज मला नो बॅलन्स काही नसला तरी तेच आपलं मोठं भाग्य मानतं. आईच्या पोटात आई वडिलांच्या ते आई वडिलांनी पण बघितलं. म्हणजे माझं काम आहे. लोक माझं मुलाखत घ्यायला आले घरी माझ्या डॉक्टर सावंतवाडचे. ते चांगलं असं वाटलं आपल्याला. आणि असंच दुसऱ्यांनी चांगलं करावं अशी नवीन पिढीनी शिकावं. न व्यसनाच्या आहारी जाऊ नये. आता व्यसन भरपूर घातक ठरलेलं आहे कुठच्याही क्षेत्रात. म्हणून ते आपलं तरुण पिढी असेल तर त्याने उत्साह हे आपलं काम करून दुसऱ्यासाठी थोडंफार वेळ देणं हे गरजेचं आहे. आणि मुली पण आता हुशार झाले पुढे गेलेले आहेत. मुलींचं पण काम चांगलं आहे असं. आता ही सावंतवाडची पोरगी मी अजून बघितली नाहीये. पण तुम्ही ऐकून आहे. पण ते पण मला बरं वाटलं. आता आमच्यासारखे रिस्की टीम म्हणजे लेडीज असून पण करते चांगले. आता हे तुले सावंतवाडची ख्रिश्चन डिसोजा म्हणून सावंत ते पण चांगलं काम करतात. म्हणजे मला समजलं असं. म्हणजे परत दिनकर कांबळे कोल्हापूरचा माझ्यावर चोरी काम करतो. मी अजून त्यांना भेटलं नाही. दिनकर कांबळीला
बरोबर. पण ते काम कोरोना युद्धात त्यांच्यानी भरपूर लोकांना मदत म्हणजे अशी माझ्यावर. किती लोक आहेत महाराष्ट्रात जे आपले नावासाठी करत नाहीत, नावासाठी नाही करत नाही, पण एवढं त्यांचं नाव मान माहिती आहे, पण आज म्हणजे ना उद्या त्या नावासाठी. लोकांचं नाव फेमस होतं कारण निस्वार्थी हो, कामं करतात. निस्वार्थी. कारण अशी आता- लोक करोडात एखादी दुसरी मिळतात. कारण ही आज टीम रिस्की टीम म्हणजे ते हे पाण्यातले बिण्यातले खूप असतात, पण ते रिस्की खाली उतरतात ते बरोबर. दरी हेतून, बरोबर तर त्यांना सलाम करायला पाहिजे. म्हणजे मी ते बघितलं, त्याला मी पण सलाम केली. मी भीत नाही, कुठे पण उतरतो. मला उतरायला सांगितलं तर मी उतरतो, कारण ते कायच नाही. पण मी सांगत नाही, कारण मीपणा सांगला का माणूस संपलं. बरोबर. ज्या कारण कसं- माणसा कलाची हे करण्याची आवड असतं आणि मी हे केलं आणि बरोबर. सांगितलं, जगाने सांगायला पाहिजे. बरोबर. आता हे सगळं डेड बॉडी असू दे, डिलिव्हरीचं रात्री 12 वाजता मूल मेलं तरी मला एकटा मी घेऊन जातो, पुरतो बिरतो सगळं. बरोबर. किती मोठं काम करताय तुम्ही. नाही, मोठं म्हणजे काम मोठं आपण म्हणून चालत नाही नाही, तुम्ही बोलत नाही, तुमच्या याने ते मोठं नाही, पण आमच्या याने ते मोठं आहे ना. कारण आजकालची लोक पुढे यायला कोण बघत नाही. डिलेव्हरी आता कोण न्यायचं रिक्षा रात्री, म्हण कोणाला ताप आला तर आता कोरोना युद्धात मी गाडी माझ्या स्वतःच्याच गाडीने घेऊन जायचं पेशंटला, कारण आर्थिक परिस्थिती नसली तर रिक्षेचं काय परिस्थिती नसल्यामुळे 1000-1200 रुपये न्यायला कोरोनाच्या टायमात. तर मग माझ्याच गाडीवरसून न्यायचं. मला तसं समाधान वाटलं त्या कामाचं केलेलं, आणि मला पोचपावती मिळाली. माझे अग्रलेख शेखर सामंतने लिहिलं, डोळ्यातून अश्रू येणं सर. नाही बरोबर ना. अहो कोरोनाच्या वेळी सख्खी माणसांना विचारत नाही नाही, तेव्हा पण मी खूप लोकांना वाचवलं. तुम्ही एवढा पुढे सगळं ते करून माझं 2-3 वर्ष तर मी ते हेतूरच बॉडी कोरोना हेतूरच होत आहे. कारण त्याचा माका पालकमंत्री काही शिवसेनेवाल्यांनी सत्कार केला माझा. बरोबर. मला पैसे दिले. बरोबर. आणि तुम्ही कधी पण पहिलेच मला पैसे दिले त्यांच्यानी, आणि बाबा परबने दिले. असे मालवणच्या लोकांनी असे 2-4 पैसे मला, देवबागचे एका ठिकाणी असे कॉलेज म्हणा बाजारात 2000 रुपये असे पॉकेट भरून दिलं. म्हणजे तेव्हा नंतर समजलं ढोले बाबू हा काम करतो. तेव्हा मला खूप मोठाचा माझे कमीत कमीत गावागावांनी 150 पुरस्कार झाले. पुरस्काराला मान नाही, पण माझी इच्छा होती हे काम करायची. पण माझी परिस्थिती न होती, म्हणून मी हॉस्पिटलमध्ये काम मी सांगितलं. पण ते माझी कोणी लोकांनी म्हणजे मोठ्यानी नेत्यावेत्यांनी असं सांगितलं, जरा मला वडबाईची नोकरी द्या. पण तेव्हा दखलच कोणी घेतली नाही, फक्त करतो म्हटलं. पण आता काय नेत्यांची नावं घेऊन उपयोग नाही, कारण त्यानं मी कोणालाच वाईट म्हणणार नाही. माझं नशीबच असतं काय आहे. आणि आता माझं वय गेलं आणि मला काम करायची आता इच्छा आहे. आता मी जास्तीत 2-3 वर्ष मला जमलं तर स्वामींच्या कृपेन. पण हे डेड बॉडीचं मी काम कुठे असलं तरी मला दिसतं तोपर्यंत. आणि लोकांनी मला आता खूप प्रोत्साहन दिलं. डोळ्याला मला दुसरं मी लोकांसाठीच माझे डोळे शरीर माझं दान केलेलं ते मला लोकांनीच परत आणून दिलं. ते लोकांचे मी आशीर्वाद मी त्यांना नमस्कार करेन. कारण काय, जेव्हा माझ्या पावसाच्या टायमात माझ्याकडे पैसे नव्हते, आधार फाउंडेशननी विचार केला, संतोष लोडबीने 50 ते 100 रुपयाचं आवाहन केलं, तेव्हा भरभराटी प्रोत्साहन दिलं. कारण ढोलेबाबू असल्यामुळे, ढोलेबाबू एक अशी व्यक्ती आहे, त्यांच्यानी विचार केला तर म्हणजे सगळ्यात दृष्टीपानानं तर ते ह्याला उभं करणं गरजेचं आहे. तो उपयोगी माणूस आहे, पण निस्वार्थी माणसाला जीवदान देणं ते असं. संतोष लोडबेने माझ्यावरती तसे खूप उपकार केले, त्यांच्या मी ऋणदान. शेखर सामंतांनी, ऋषिकेश देसाईंनी हे नाही केलं असतं तर ढोलेबाबू हा लोकांच्या समोर कधी आलाच नसता. त्यांचे मी त्यांना नतमस्तक होतो. कारण आम्ही न्यूज मध्ये बघत होतो, जेव्हा आपली महाडची दुर्घटना आली ना, ब्रिज पडला, एसटी खाली गेली, पण त्या पहिली आपली मालवणची टीम आली होती सगळ्यात म्हणजे मदतीला. पण आता आम्हाला प्रत्यक्ष तुम्हीच भेटलात. छोटू साजा, अन्वय प्रभू, रुपेश प्रभू, विकी तुरस्कर, दिलीप घारे, परत दांडे आवारावरचे ते पोरगे होते. परत असे आम्ही 18 जण होतो. पण तेव्हा पण आम्हाला पहिल्या दिवशी असं
आमच्याकडे कोणी बघितलं नाही. नंतर आम्हाला सगळं समजलं, मालवणची टीम आली तेव्हा लोकांनी पण आम्हाला प्रोत्साहन, वडापाव म्हणा, तिरुपती बालाजी हॉटेलने त्यांनी न्यूज टाकली. तर मालवणचे किती लोक असले तरी आम्ही त्यांचं जेवणाचं सगळं सोय करणार, काही कुठेही तुम्ही जाऊ नका. आणि त्यांच्यानी आम्हाला तिरुपती बालाजी हॉटेल तिथे आहे, त्यांचं मालकाचं नाव माहित नाही, म्हणजे महाडच्या बाजूलाच आहे. त्यांनी सगळं 18 लोकांची जेवणापासून सगळी, आणि मुसलमान लोक होते त्यांच्यानी पण वडापाव सगळं आम्हाला दिलं. पण ती दुर्घटना खूप वाईट होती. त्या पोरग्यानी पण खूप नाही गेलं असतं तर खूप मोठा गॅरेजच्या मुलाने बघितलेलं गाड्यांची लाईट कुठे गायब व्हायला लागल्या, गाड्या खाली पडत. त्याचा आम्ही टीमनी पहिला सत्कार केला. तो त्या मुलाचा गॅरेजच्या बाजूला होता, त्याने पहिलं बघितलं की बस गाड्या कुठे दिसत नाही, त्या ब्रिजच्या खाली पडत होत्या. पण कमीत म्हणजे तसं होऊ नये, बरोबर. तरी सकाळपर्यंत 500 तरी गाडी गेले असते तो नाही नसल्यास. लोकांना काहीच कळतच नव्हतं की रस्ता संपतो, बरोबर. आणि तो ऍक्सिडेंट झाला म्हणजे दुर्घटना ऍक्सिडेंट झालेला आहे तो. आता काय झालेला काही आहे बोलून उपयोग झालं तर झालं, त्यांचं नशीब. पण खूप वाईट वाटलं तेव्हा आम्हाला समजलं. तर आम्ही ताबडतोब आमची टीम गाडी करता की पैशाची हे नाही, पण ते लोकांनी प्रोत्साहन दिलं. आणि असंच आमचे मालवणचे लोक तर हळवे असतात आणि धावतात. कोणी पर्यटक म्हणा आला तरी पण त्याला समजावून सगळं. पण काही पर्यटक जातात. पर्यटक आले तर त्यांना काहीतरी तुम्ही सूचना द्या, म्हणजे सूचना देतो काय करावं. पण त्यांच्यानी पण ऐकलं पाहिजे. आता तारकर्लीला म्हणा, आता मी सांगतो, ही शाळेची मुलं आलेली पण तेव्हा त्यांचं ऍक्सिडेंट झाला. ते नारायण तोडणकर म्हणून तिथे त्यांच्यानी खूप मोठं काम केलं, 50 जणांना वाचलं. तेव्हा मी तिथे नव्हतो, पण नंतर आलो. नंतर मी हॉस्पिटलला तेव्हा मी लेक्चर दिलं, कारण कलेक्टर सगळं होतं. तेव्हा नंतर आलं तेव्हा सागर सुरक्षा हे झालं त्यांच्यानी. आता कलेक्टर मला कोण होते ते माहिती नाही, कारण मी माझा सहवास त्यांच्याबरोबर नसतो जास्ती करून. पण ते मी सांगितले, पण त्यांच्यानी वरच कलेक्टरनी त्यांनी नंतर ह्या मुलांना सागर सुरक्षा त्याच्यानंतर ठेवले सगळं. पण तसं घटना नाही. आता दुपारच्या कडार ते गेले आणि असे तरुण मुलगे असलेले, तर त्यांना पाण्याचा प्रवास माहिती नसतं. पाण्याचा फोर्स कसा असतो, भोवरा असतो. तो भोवऱ्याला त्या मसल्यामुळे भोवऱ्यात एकदा तो माणूस अडकला आणि तर तो गेला. तर तो कोण पेवणारच. त्या जागावर मी असला तरी पण हैराण होतो. गोल गोल फिरवतो, भोवरा असतो. त्याच्यामुळे कुठच्याही पर्यटकाने आले तरी आंघोळ ही करणं म्हणजे आपल्या मर्यादित कमरभर पाणी, आपण पाठी येऊ शकतो तिथेच डुबकी मारावी. कुठे असं म्हणजे आपलं जीव गमावू नये. एन्जॉय करायची असेल तर कमरभर पाण्यातच एन्जॉय करायची, असं मला तर वाटतं. म्हणून मी त्यांना बाहेर गेलं तर काय जणांना बरं वाटतं, पण ते बरोबर धोक्याच असतं. आंघोळ करायची, दांडी बीच आहे, समुद्राचा अंदाज नसतो, पाणी कसं असतो, बरोबर. तर दांडी बीच वायरी ते दांडी बीचला आंघोळ करायला हरकत नाही, कारण ते इकडे सेफ जागा असते. तारकर्लीला खड्डे असतात म्हणून एन्जॉय तारकर्लीला बघवायला जायला हरकत नाही. पण लोक अजून मागे झालं होतं, पुढे जातात आणि मग बुडतात. आणि ड्रिंकवाले जास्ती करून असे पोरगे यंग असतात, ते ड्रिंक असं म्हणणं आहे. तर जीवाचं आपलं तरी वाया घालवू नये म्हणून तर व्यसनात आधी पहिले व्यसन करून पाण्यात दारू बिरू पिऊन जाऊ नाही. कारण ते नाकात जरा एक समज अर्धा पेला श्वासात खारं पाणी गेलं तर तो श्वासात आपला लोक होतो. त्याच्यामुळे आधी माणूस मरतो, गुदमरून जातो. तो ते बाहेर गेल्याशिवाय त्याला डॉक्टरच पर्याय. बरोबर, वेळ निघून झालेली असते, कारण बुड्याला पोटात पाणी गेलेलं असतं. हो, पोटात पाणी गेलेलं. पाणी काढायचं पण ते तिथे आपले काय इंग्लिश, मला काही ते माझं शिक्षण नाही त्याच्यामुळे मला काही
सांगता येत नाही, पण ते उपडी घालून पाणी बुडाला तर ते उपडी घालून त्याच्यावरती स्प्रे करून तोंडाचा ऑक्सिजन द्यायला तर थेरपी काहीतरी म्हणतात ते. पण मी काय म्हणतो माहितीये, जर माणूस बुडाला आणि जर तो त्याला खाली झोपून आपण त्या पोटावर हात मारला, पण मी त्याच्या पोटात ऑलरेडी पाणी असतं, ते बाहेर येतं. पण ते त्याच्या आतड्यानं ताण नाही का पडणार? नाही नाही नाही, मी ऐकलं होतं की त्याचं डोकं खाली करायचं आणि पाय वर. नाही पाय तसं नाही, ते ऑक्सिजन देऊन पाणी पाठी दाबाने सरीत द्यायला पाहिजे. म्हणजे उतानीच घालून त्याला असं आपण प्रेस करायचं. ऑक्सिजन कसं जसं तसं त्याला ऑक्सिजन देऊन त्याचं पाणी काढायचं बघायचं. ओके, तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिल्यात त्याबद्दल धन्यवाद. आणि परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देऊ आणि अशी तुम्ही लोकांची समाजकार्य करा. धन्यवाद. थँक्यू सर. ओके. All I want
करताच कशी हो आमका सवय हा. तरी पण ते झाडाच्या त्या टोका बरोबर हो बरोबर येताला पण आमका सवय हा. माप न घेता एकदम बरोबर परफेक्ट घेता आमका सवय हा. हा. आमची नजर टिके पण तुम्ही पटकन ते वावताच पटकन. मोकळे होतात सवय आहे ना आमका त्याच्यामुळे आमच्या हातले 24 तास ह्या ना याच काम चालू असतं बरोबर. ह्यात काम चालू असतं त्याच्यामुळे आमका काय वाटणार नाही. हात दुखत असतात ना सारखा सारखा करून. होय तर हा. बसला तर किती तास बसता कंटिन्यू असे? आम्ही 1-1.5 तास लई ना लय. पळत आलो. हा बरोबर पाठीची धनकुली होईल. हो बसन राहिला तर बरोबर. बसन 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 बसन. आणि नजरेक पण याचा त्रास होता ना? हो, हो. बारीक काम आपण करतो सारखी नजरेन. नजरेचा त्रास होतो. तुम्ही पण जाता मासे पकडू समुद्र आतमध्ये? हो आम्हीच जातो. हा. नाव काय तुमचं? तोडणकर हा, पूर्ण नाव काय? चंद्रकांत. चंद्रकांत तोडणकर. ओके ओके. चला. हा आता माहिती माडोळे मांडोळी आमचं आहे तर काल आम्ही इलेलो पण ऊन होता नाही इले. काट बरा होता. काट बरा होता पण करण्याची टेक्निक होईल. हा काय करण्याची माहिती होईल हा. हा बरोबर बरोबर कारण कसं ह्याच्या आतमध्ये माती असते बरोबर बरोबर. हा. आम्हाला हा. आधी उकडायचे नंतर ते मास्टा काढायची हा. नंतर असे ह्या मुरडून ना असे काठ बदलत राहायचं त्याचा अलगद अलगद अलगद. अलगद हलकी हातात काढायची. हा नाही तर चलचलीत माती लागते. चरचरीत माती लागणार. हा बरोबर. कालवण येते एकदम छान होणार. चवदार होता चवदार होतं. आमच्या आमच्या सगळ्यांका माहित नाही. नाही, माहित सगळ्यांका आहे. माहित आणि आपल्या मालवणच्या पट्ट्या का माहित बाकी तुम्ही बनणार लोकांना माहित पण नाही माडोळी बिडोळी नाही काय. भांडोळी काय जी माहिती आणि गुलो पण लोकांना माहित माहित नाही. नाही, समुद्र पण त्यांना माहित माहित नाही. नाही, माहित नाही, पण आपल्या मालवणच्या लोकांना सगळं सगळं माहित माहित हा, असतं. तेच आहे. कालवण पण येतं छान होणार. काठा समर काटा हा. त्याची काटाची पण आमटी बनवतात आणि मास्टरची भाजी भाजी बनवतात ती पण मस्त ती लागते. पण मस्त लागते. थोडा अख्ख्या वर करून दाखवा. थोड्या हातात घेऊन दाखव ना जायमुळे मुठभर हातात घ्यावा पडतील खाली.
काका आता तुम्ही हे माडोळे काढलात, आता काय करता त्याचं? हे काय करणार आता आम्ही मांडोळे काढले बरोबर. मग असे मी पण बघितला. हा बघितला, आम्ही बघितला ना. हा समुद्रात मग काढला. आता हे आता वर आणल्यानंतर ते वेचायचे हा आणि हे मी बाजारमध्ये विकायला नेणार. मालवणच्या बाजारात. मालवणच्या बाजारमध्ये विकायला नेणार. हा आणि म्हणजे कसे विकताना म्हणजे वाटा कसा असतो? वाटा लावतो असा हे एक असा वाटा लावतो. हा 50 रुपये वाटा. 50 रुपये वाटा. असा एक वाटा असा लावतो 50 रुपये वाटा. वाटा बरोबर. हा हा. आणि मग ह्याच्यात तुम्ही आता काय निवडताय? हे जे म्हणजे कपचे पडलेले असे कपचे पडले आहेत ना, म्हणजे ते साईडला हे जे भांडवळे जे असतात ना ते फोके जातात, त्याच्यामुळे तुकडे होतात. हा बरोबर. आम्हाला ते असे कपचे काढून निवडायला पाहिजे. हा बरोबर. आणि ते गिरायकांना विकायचे. मग त्यांना पण गिरायकाला पुन्हा निवडायची गरज नाही. चांगले पडतं. बरोबर. चांगले पण दिसतील आणि दिसायला पण स्वच्छ पण दिसतील. बरोबर. हा असं आहे ते. बरोबर. आता ह्याची प्रोसेस आता आपण शिजवायचं तर कसं करावं लागणार आता? हे शिजवायचं म्हणजे काय करायचे, पहिले गोड्या पाण्याने धुवून घ्यायचे. गोड्या पाण्याने. हा धुवून घेतल्यानंतर ते काय करायचे, परत धुवून घेतल्यानंतर परत थोडंसं पाणी ठेवायचं आतमध्ये टोपात, थोडंसं म्हणजे 2 जाम. बरोबर. त्याच्यावर शेगड्यावर किंवा चुलीवर ठेवायचं. त्यानंतर काय करायचं, वाफ येणार त्याला. वाफ येल्यानंतर थोडंसं पाणी बाहेर पडणार, म्हणजे लक्ष नसला तर ठाली काढायची. म्हणजे वरती आपण ठेवतो भांडा तर काढायचं आणि 2-3दा असे हलवायचे परत तसंच ठेवायचं. त्याच्यावर काय ढाकणं, झाकण ठेवायचा. ते झालं, उकडून झालं काय त्याचं काठ असते ना, काठ म्हणजे ह्याचं खाराचं पाणी येते ना, पाणी त्याला काठ मालवण मध्ये काठ बोलतात. बरोबर. हा तर ते काठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. बरोबर. आणि नंतर ह्याची माष्ट आहेत ना ती काढायची. माष्ट म्हणजे मांस आतलं. मांस बरोबर. ती काढायची. ती काढून झाली का त्या आतल्या आधी जाता पाणी काढतोच काढणार ते अशी मुरड म्हणून धुवायची. अलगद स्वच्छ, म्हणजे माती वाळू असतात ती खाली बसणार नाही ना, अशी 4-5 वेळा धुवायची. म्हणजे अशी मुरडून अशी कुस्करायची. हलकी हाती ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढायची. बरोबर. ह्या भांड्यामध्ये ती काय करायचं, ह्या भांड्यात माती असणार. हा बरोबर. आदलं काठ त्या सावकाश असं गाळायचं. अलगद गाळायचं. ह्या पाणी ह्या माती असते ते धुवून टाकायची दुसरा. बरोबर. मग नंतरच्या टोपात तसंच करायचं. कालवून करणार हलक्या हाती ह्या भांड्याला ह्या माष्टा काढायची. बरोबर. समजला. तसंच करायचं काय, गाळून घ्यायचं म्हणजे वाळू थर खाली बसलेले स्वच्छ पाणी वर येत त्याला. नंतर ती आतमध्ये माती राहणार ना. बरोबर. गाळून घेतल्यानंतर त्या भांड्यामध्ये अशी 4-5 वेळा धुवायला पाहिजे. 4-5 वेळा धुवायला पाहिजे. बरोबर. असं याचं आहे टेक्निक आहे. आणि नंतर त्याचं मग आपण काठ बांधायचं. मग काठ बनवायला काय टाकायला जातं, टोमॅटो काय लसूण बिसून जे आपण जे काय म्हणजे आपण जर करतो ना तसंच लसूण टाकायची, आलं टाकायचं. समजला. बरोबर. याचं ह्या टाकायचं, कोथिंबीर मारायची थोडीशी, कोथिंबीर टाकायची आणि भाजका मसाला ह्यात मारायचं आणि उकळायचे ते पण. म्हणजे आतमध्ये लसणीची फोडणी जशी आपण करतो तसं शिंपल्याचं करतो तसंच आहे. तसं वेगळी का पद्धत? नाही वेगळी काय नाही. तुम्ही आम्हाला चांगली माहिती. कसं असतं, तुम्हाला जर खबरा नको असलं तरी चालू शकता. मग काटाला चवच वेगळी असतं. आतमध्ये म्हणजे नंतर कोकमा टाकायची आतमध्ये. बरोबर. आणि कोकमांमध्ये कसे आणखी चव येतात. हिवसा निघून जाते. तुमचं नाव काय काका? माझं एकनाथ सूर्यकांत पराडकर. राहायला कुठे तुम्ही? इथेच वायरी मालवणला. इथे आता आहे ना मोरिया रिसॉर्ट त्याच्याच बाजूला. ओके. तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली त्यावेळी तुमचा धन्यवाद. हो. तुम्ही पण एक काम करा, तुमच्या आवाजात पण तुमचा व्हिडिओ बनवा. आता मी बोलवले होते. ओके. मेहनत पण आणि मेहनत केल्याशिवाय नाही मेहनत केल्याशिवाय तुम्ही पण काढायला लागा नुसती जशी कप्पर निघा त्यांना पण काढून असं नुसतं टाका. तांदूळ निवडतो तसा. तांदूळ मुंबईपेक्षा गाव बरं वाटतं. तुम्ही राहायला कुठे? राहायला त्यांचे ते करू ना धुरत आहेत ना, ते निलेश धुरत. अरे त्याच्यात बाजू माझं घर कमलेश डोक्याच्या बाजू. अरे साईडला जिनो आहे ना, त्याच्या मागे एक घर आहे ना, त्याच्या जरासा बारू माझं घर आहे. काय विस्कवतात ना वरचं प्लास्टिक बिस्टिक काढतात काय? नाही त्यांच्या लाईनीतच करूनच मिस्टर त्यांच्या पण माझा खास ओळखीचा. आता जातो आज निघतो.
आईने रवतली पहिला होता कोरोना होय लहान लहानपणा होय तो दोघा जण कोरोना होता त्यांच्या होता वडील होतो तसं झालं तुला नाही तर बरोबर. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा आणि जे आपले नवीन व्हिडिओ असेल त्याला नक्कीच बघा.